हॅलो स्टुडंट्स, आपण आता डेरिव्हेटिव्हमध्ये ॲडिशन अँड सबट्रॅक्शन जर फंक्शन असतील, दोन वेगवेगळे फंक्शन असतील ॲडिशन आणि सबट्रॅक्शनमध्ये, तर काय करायचं ते आपण आता बघणार आहे. ओके, तर फर्स्ट घेऊया ॲडिशनचं. ओके, तर फर्स्ट फॉर्म्युला कसा, सपोज यू इज इक्वल टू एक फंक्शन असणार आपलं एफ ऑफ एक्स 1 आणि सेकंड फंक्शन असणार प्लस एफ ऑफ एक्स 2. ओके, असं जर असणार. ओके, और असं पकडूया वाय इज इक्वल टू यू प्लस व्ही असं पकडूया. ओके, हे थोडंसं कन्फ्यूज होतं पोरसने, म्हणून मी ह्या फॉर्ममध्ये घेत नाही आहे. आपण ह्या फॉर्ममध्ये घ्या वाय इज इक्वल टू यू प्लस व्ही. ओके, जर मी म्हटलं डी वाय बाय डी एक्स करायचं आहे तुम्हाला. ओके, डी वाय बाय डी एक्स, तर आपण काय करणार, वायच्या जागी काय टाकणार, यू प्लस व्ही, डी वाय बाय डी एक्स ऑफ यू प्लस व्ही. ओके, काय टाकणार, यू प्लस व्ही. बरं, आता काय करणार, इथं प्लस आहे ना, तर मी ह्याला सेपरेटली आणि ह्याला सेपरेटली करू शकतो. तर काय कसं आहे ना, डी बाय डी एक्स ऑफ यू प्लस डी बाय डी एक्स ऑफ व्ही. ओके, तर डी वाय बाय डी एक्स काय येतो आपला, डी बाय डी एक्स ऑफ यू प्लस डी बाय डी एक्स ऑफ व्ही असं येतो. हे झालं ह्याचं फॉर्म्युला. काय झाला, फॉर्म्युला. ओके, चला आपण एक्झाम्पल्स बघूया. ओके, जर माझं असं असलं वाय इज इक्वल टू एक्स स्क्वेअर प्लस ई रेस टू 2x. ओके, असं असलं तर हा माझा काय झाला, यू झाला, हा काय झाला, व्ही. आपला फॉर्म्युला इथं आहे बरोबर. तर आपण काय करणार, डी वाय बाय डी एक्स इज इक्वल टू, ओके, हा माझा काय आहे, यू आहे, हा माझा काय आहे, व्ही आहे बरोबर. तर इथं काय करणार, डी बाय डी एक्स ऑफ पहिला एक्स स्क्वेअर प्लस ई रेस टू 2x असं लिहायचं. ही फर्स्ट स्टेप. नंतर सेपरेट करायचं. काय करायचं, सेपरेट. तर डी बाय डी एक्स ऑफ एक्स स्क्वेअर प्लस डी बाय डी एक्स ऑफ ई रेस टू 2x सेपरेट झालं. बरं, ह्याला सेपरेट डेरिवेट करायचं. बरं, आपण ह्याचं बघितलं आहे, जर डी बाय इथं लिहितो बघा, डी बाय डी एक्स ऑफ एक्स रेस टू एन असल्यावर आपण काय करतो, एन इंटू एक्स रेस टू एन मायनस 1 बरोबर असं लिहितो. तर ह्याच्यात एनची व्हॅल्यू काय झाली, 2, तर काय येतं 2 इंटू एक्स रेस टू 2 मायनस 1 बरोबर, प्लस ई रेस टू ए एक्स, डी बाय डी एक्स ऑफ ई रेस टू ए एक्सचं आपण कसं लिहितो, ए ई रेस टू ए एक्स असं लिहितो बरोबर. तेच लिहायचं. आता एची व्हॅल्यू काय झाली आपली, 2 झालेली बरोबर, 2. तर काय येतं 2 ई रेस टू 2x. तर हे काय येतं 2x प्लस 2 ई रेस टू 2x. हे काय झालं आपलं डी वाय बाय डी एक्स. समजलं. चला अजून एक क्वेश्चन आपण सॉल्व करूया. ओके, नेक्स्ट एक्झाम्पल घेऊया. वाय इज इक्वल टू काय घेऊया, ई रेस टू ए एक्स प्लस साईन ई रेस टू ए एक्सच्या जागी 4x घेऊया आपण. काय घेऊया, 4x. ओके, इंटू साईन 2x घेऊया, साईन 2x. ओके, काही प्रॉब्लेम याच्यात. तर मला काय फाईंड करायचं आहे, डी वाय बाय डी एक्स. डी वाय बाय डी एक्स कसं करणार, डी बाय डी एक्स ऑफ वायच्या जागी काय टाकणार, ही पुढे टर्म टाकणार. काय बघा, ई रेस टू 4x बरोबर, प्लस साईन ऑफ 2x बरोबर. मग आपण काय करतो, ह्याला डिवाईड करून घेतो, सेपरेट करून घेतो, डिवाईडने सेपरेट. तर डी बाय डी एक्स ऑफ ई रेस टू 4x प्लस डी बाय डी एक्स ऑफ साइन ऑफ 2x. ओके, काय प्रॉब्लेम. बाय ई रेस टू 4xला कसं लिहू शकतो, 4 ई रेस टू 4x बरोबर. ह्याचं डिफरन्सिएशन काय ना, 4 ई रेस टू 4x प्लस डी बाय डी एक्स ऑफ साइन 2x. ओके, मी तुम्हाला सांगितलं तर डी बाय डी एक्स ऑफ, हे बऱ्याच स्टुडंट्सना मला पाठवलं होतं. व्हेरी गुड. बऱ्याच जणांचे राईट आलेले आहेत. जे पाठवत नाही आहेत ते पाठवत राहा. असंच तुमच्या काही चुका होत असतील ते तुम्हाला कळत जातील. ओके, आता
आणि तुम्ही रेक्टिफाय करून ते परत हे करू शकता. ओके, तर काल आपण बघितलं तर काय होतं, साईन ऑफ ए एक्सचं काय असतं, ए कॉस ऑफ ए एक्स, बरोबर, ए कॉस ऑफ ए एक्स. तर इथं एची व्हॅल्यू काय 2, तर काय येतं 2 कॉस ऑफ 2x. ओके, हे काय झालं dy बाय dxची व्हॅल्यू झाली. ओके, समजलं. बरं, 2 सम शिकवले मी तुम्हाला. आता होमवर्क देतो काही सम, ते सम स्वतः करायचे आणि मला परत पाठवू शकता. ओके, तर फर्स्ट आहे y इज इक्वल टू, ओके, y इज इक्वल टू x रेज टू 4 प्लस साइन ऑफ 2x. ओके, सेकंड आहे y इज इक्वल टू e रेज टू 2x प्लस कॉस ऑफ 4x. ओके, थर्ड आहे y इज इक्वल टू साइन ऑफ 2x प्लस कॉस ऑफ 2x. ओके, फोर्थ प्रॉब्लेम आहे y इज इक्वल टू e रेज टू 4x प्लस e रेज टू मायनस 4x. ओके, तर हे 4 प्रॉब्लेम्स आहेत, तुम्ही सॉल्व करायचे आणि मला पाठवायचे आहेत. ओके, बाय.